चोरून जाऊ या सीआयडीच्या आधी तू पॉइंट आमच्या गाडी कोकण होता राव. हॅलो दया आमची बाकी जीप सोडून गाडी रावला बोला एका वारी आमचं तर मुक्ती करता ठीक आहे रावला पाऊस पटावून रावला पाऊस आणि काम तो दिशा कसं मौसम तुझ्या दिना साहेब तुका लागून मळबार कापेत घाले आता. मळबार कापेत बरं ना रे मळबार म्हणून कोण कापेत घालता सपोर्ट ना तुझी बसता तुझके ना सारखे होय जाता चोरा हा सांग मी किती माका नुसर किती सांग तुझी किती आखरी क्वायश असा आखरी सांग वेगळी सांग सर माका नुसर किती तुझी करता सर माका नुसर हा बरे दिसले माझी आयक्रिक वाईस पोरी झाली सर. सर आता तू माका मारल्या रूप करताय. शी सारखं पादरो चोर मर तू शी भाऊ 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 कसं राव ते लिखले आले त्याच्या नू पायाच्यान जाय ना ते का मागतो पुढे सोडता छोटा छोटा या बाई बसलो ए चोर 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 माझे ओठ घेऊन जावलो माझी गाडी घेऊन जावलो चोर चोर. अरे देव तो माझ्या बापाची ऊस चोरून धावलो आणि माझी गाडी घेऊन धावलो. अरे